सिंधुदुर्गात प्रथमच बायपास शस्त्रक्रिया, हृदयरोग निदान आणि उपचार एकाच ठिकाणी। बायपास शस्त्रक्रिया, एंजिओग्राफी, एंजिओप्लास्टी, हृदयाची सोनोग्राफी, ट्रेडमिल चाचणी, हृदयविकार तपासणी अशा अत्याधुनिक सुविधा। MJPJAY योजनेअंतर्गत बायपास आणि एंजिओप्लास्टी अगदी मोफत। आवश्यक कागदपत्रे, ओळखपत्र, मतदान कार्ड, आधार कार्ड, रेशन कार्ड, बँक पासबुक, मोबाईल नंबर, कॅशलेस सेवा उपलब्ध। सुपर स्पेशालिटी लाईफटाईम हॉस्पिटल, पडवे, कसाल मालवण मार्गालगत, तालुका कुडाळ, जिल्हा सिंधुदुर्ग। चिपळूणमध्ये झालेल्या ब्रिज दुर्घटनेनंतर कणकवलीकरांनी धास्ती घेतल्याचं पाहायला मिळत आहे। कणकवली शहरात उभारण्यात आलेला उड्डाणपूल नेहमीच वादाच्या भोवऱ्यात सापडला आहे। याचं कामही निकृष्ट झालं असल्याचं देखील बोललं जात आहे। नेमकी काय परिस्थिती आहे आणि सामान्यांना नेमकं काय वाटतं हे जाणून घेतले आमचे कणकवली करस्पॉन्डन्स उमेश बुचडे यांनी। तर कणकवलीकरांनी धास्ती घेतली आहे। कणकवलीतील ब्रिज हा 2 वेळा ढासळला होता, काय सांगाल? साहजिकच धास्ती घेतलीच पाहिजे, कारण जीवितहानी झाली नाही ही दुर्घटनेमध्ये तो भाग वेगळा, पण एखाद्या कुटुंबाचा माणूस जर गेला असता तर त्यांना ते दुःख जो मोठं असतं। पण सरकार फक्त सांगतं, पैसे देतो, जोपर्यंत पोचतात का नाही पोचतात हे माहिती नसतं। हे सरकारने बघायला पाहिजे, सरकारचं काम आहे। निकृष्ट दर्जाचं काम झालं आहे का चांगल्या दर्जाचं काम झालं आहे हे सरकारची काळजी आहे। नंतर कोसळून झालं, माणसं मेली, पैसे दिले, हे भाग वेगळा हो। पहिलंच काम चांगलं करून घ्या ना। जनतेच्या प्रश्नांचा हा भाग आहे, जनतेनं चांगलं काम पाहिजे। सरकार बसवलं कशाला बसतं, तर जनतेची कामं चांगली झाली पाहिजेत, जनतेला चांगले सुविधा मिळाल्या पाहिजेत। त्यातला ब्रिजचं काम झालेलं आहे, बरोबर आहे, तुम्ही विचारता प्रश्न, पण जे काम चांगलं झालं आहे की नाही झालं आहे हे बघणं राजकीय लोकांचं काम आहे। लोकप्रतिनिधी आहेत, त्यांनी बघलं पाहिजे। सरकारला दबाव आणणारे लोकप्रतिनिधीच असतात, सामान्य जनता काय करू शकत नाही। आम्ही फक्त बोलणार, बरोबर। लोकप्रतिनिधी आहेत, त्यांनी ते बघायला पाहिजे हे काम चांगल्या दर्जाचं झालं आहे की नाही, आपल्या जनतेला हे काम चांगलं मिळालं आहे की नाही करून, हे लोकप्रतिनिधी बघायला पाहिजे। आम्ही या ठिकाणी कणकवली शहरातील कलमड गावामध्ये मी राहत असल्यामुळे या ठिकाणी आमचं कणकवलीमध्ये येणं जाणं चालू असतं आणि या ठिकाणी मी ब्रिजच्या बाजूला तिथे कामाला असल्यामुळे आम्हाला इथे येता जाताना थोडीफार भीती वाटते। आता चिपळूणमधील ब्रिज कोसळला आहे, त्यामुळे इथले कणकवली लोकांनी धास्ती घेतलेली आहे अशी की या ठिकाणी कधीही काय होऊ शकतो आणि कोकणात पाऊस बघला तर आपण भरमसाठ पडतो। त्यामुळे मागच्या वेळी 2 वेळा असं झालं की ब्रिजवर त्या ठिकाणी ब्रिज खचला गेला होता। तर या ठिकाणी पुढील भविष्यामध्ये असं वाटतं आहे की ब्रिजखाली जे लोक व्यापार करत आहेत त्यांना काही ठिकाणी मार बसेल किंवा त्यांचा व्यापार थोडाफार मंदावेल असं आम्हाला वाटतं इथे। तर या ठिकाणी ब्रिज झालेला असतानासुद्धा काही त्याची म्हणजे वॉरंटी नाही किंवा गॅरंटी नाही या ठिकाणी बघलात आपण, तर सरकारने या ठिकाणी दक्षता घेऊन त्या पुलावरील किंवा तिथे आपण हे करतो राहणीमान आहे, लोकांचं जीवनमान आहे, तिथून वरून ब्रिज गेला आहे, या ठिकाणी हा ब्रिजची दक्षता घेऊन पुढील त्या ब्रिजची काळजी घ्यावी किंवा त्या संदर्भात डागडुजीकरण किंवा काय व्यवस्थित असेल ते तुम्ही सरकारने करावं। चिपळूण येथे जो प्रकार घडला त्यानंतर लोकांच्या मनामध्ये एक भीती निर्माण झाली आहे।
कणकवलीतील उड्डाणपुलाला एक फार मोठा कालावधी लागला होता. अनेक लोकांचे प्रश्न होते आणि हे सर्व प्रश्न सोडवण्याचा काही प्रमाणात प्रयत्न झाला, परंतु अद्यापही काही प्रश्न सुटलेले नाहीत. कणकवली येथे जे उड्डाणपूल होत होते त्या दरम्यान कणकवली छत्रपती शिवाजी महाराज चौक येथे काम चालू असताना पुलाचा काही भाग ढासळला होता. मध्यंतरीच्या कालावधीत SM हायस्कूल नजीक उड्डाणपुलाचा जो ब्रिज आहे त्या ठिकाणी ढासळल्याची स्थिती निर्माण झाली होती. हे दोन्ही प्रश्न चांगल्या प्रकारे हाताळण्यात महामार्ग प्राधिकरणाला यश आलेले नाही. मध्यंतरीच्या कालावधीत SM हायस्कूलच्या पुलासंदर्भात एक स्ट्रक्चरल ऑडिट केलं होतं आणि त्यानंतर त्याचा अहवाल काय आला असेल हे कुणाला काही समजलेलं नाही. पुलाचं मध्यंतरी जे ब्रिज आहे ते ब्रिज पाडणं आणि त्या ठिकाणी व्हाईट टाईप ब्रिज तयार करणं अशा प्रकारच्या गोष्टी सांगितलेल्या होत्या, परंतु प्रत्यक्षात तशा काही अद्यापपर्यंत गोष्टी झालेल्या नाहीत. आज राज्यात आणि केंद्रातही भाजपचं सरकार आहे. केंद्रीय मंत्री नामदार नितीनजी गडकरी हे रोडकरी मंत्री म्हणून ओळखले जातात. त्यांच्या माध्यमातून चांगल्या प्रकारची कामे मार्गी लागले. समृद्धी महामार्ग असेल, त्याच धर्तीवर हा मुंबई गोवा महामार्ग आहे, याचाही प्रश्न निकाली निघणे आवश्यक होते, परंतु सिंधुदुर्ग वगळता फार मोठं काम झालेलं नाही. कणकवलीमध्ये आज अशी स्थिती आहे, उड्डाणपुलाच्या खाली जे अस्ताव्यस्त तुम्हाला वातावरण दिसतं आहे, काही प्रश्न बरेचसे निघाले, बॅरिकेड्स गायब झालेले आहेत, वाहतूक पार्किंग व्यवस्था व्यवस्थित नाही. वास्तविक हे प्रश्न सुरुवातीला निकाली काढणे आवश्यक होते, कारण महामार्ग होत असताना कणकवलीचं सौंदर्यीकरण जपणं महत्त्वाचं होतं आणि त्या दृष्टिकोनातून प्रयत्न होणे गरजेचे आहे. आमदार नितेश राणे यांच्या माध्यमातून पुलाखाली मुलांसाठी खेळण्यासाठी ग्राउंड, त्याचप्रमाणे अन्य काही गोष्टी राबवण्यात येत आहेत. तशाच प्रकारचं सुशोभीकरणाच्या गोष्टी होणे गरजेचे आहे आणि लोकांच्या मनात जी चिपळूण येथील बहादूर नाका पूल कोसळल्यानंतर जी भीती निर्माण झाली आहे ती भीती दूर होण्यासाठी जी राहिलेली उर्वरित कामे आहेत ती पूर्ण केल्यास सर्वसामान्य नागरिकांना दिलासा मिळेल आणि लोक बिनधास्त आणि निर्विवादपणे या पुलाखालून प्रवास करू शकतील. या दृष्टिकोनातून प्रयत्न होणे अत्यंत काळाची गरज बनलेली आहे आणि त्या दृष्टीने प्रयत्न व्हावेत अशी आमची अपेक्षा आहे. कारण आम्ही ग्रामीण भागातून येतो. चिपळूणसारखी जर दुर्घटना अशी जर अचानक पुलं कोसळत असतील, त्याच्यामध्ये पाहणी करायला गेलेले आमदारसुद्धा होते आणि त्यांच्यावरसुद्धा दुर्घटना ही घडणार होती. सुदैवाने ते पण बचावले. आणि आम्ही ग्रामीण भागातून येतो आणि ब्रिजखाली उभं राहणं सुद्धा एक धोक्याचं वाटतं, कारण अशी जर दुर्घटना घडत असतील तर या कणकवलीसारख्या भागात येणंसुद्धा आम्हाला भीती वाटते. ब्रिजखाली उभं राहण्यासुद्धा भीती वाटते. आपण मागेच जर बघितलं तर काम चालू असतानासुद्धा SM हायस्कूलकडे ब्रिजच्या कट्टा साईडसून बांधकाम झालेलं कोसळलं. म्हणजे काय सांगायचं, अशा पद्धतीत जर कामं झाली. ब्रिजवर बघितलात तर बऱ्याचशा ठिकाणी रोडलासुद्धा तडे गेलेले आज दिसतात. महामार्ग प्राधिकरण हे चालू आहे आणि बऱ्याचशा ठिकाणी जर आम्ही या रोडने फिरलो तर रोडवरती प्रत्येक ठिकाणी रोडला क्रॅक गेलेले दिसत आहेत. म्हणजे काम निकृष्ट दर्जाची होत आहे. हे तर प्राधिकरण विभागाला मान्य करावे लागेल. आम्ही नागरिक या नात्याने आम्ही पाहतो. चिपळूण ब्रिज दुर्घटनेनंतर कणकवलीकरांनी धास्ती घेतलेली आहे. आपण आता आहोत कणकवली शहरातील या ब्रिजजवळ. चिपळूणमध्ये काही दिवसापूर्वी जो ब्रिज कोसळला, काम सुरू असतानाच ब्रिज कोसळला, तशाच पद्धतीने कणकवलीमध्ये देखील काम सुरू असताना हा ब्रिज ढासळला होता. आपण या ठिकाणीच आहोत. आपण पाहतो आहोत की जो हा ब्रिज आहे याचे काम होते ज्यावेळी सुरू असतानाच हा येथून ढासळला होता आणि त्यामुळे यांना आता हे सपोर्ट लावलेले आहेत दोन्ही बाजूने आणि तात्पुरती डागडुजी करण्यात आलेली आहे. आणि आपण हे पाहतो हे ज्या प्लेट्स आहेत त्या देखील इथे तात्पुरत्या ठेवण्यात आलेल्या आहेत. नेमकं कशासाठी प्लेट ठेवण्यात आलेल्या आहेत हे माहिती नसलं तरी हा ब्रिज त्यावेळी ढासळला होता, काम सुरू असताना ढासळला होता. तशाच पद्धतीने दुसरीकडे छत्रपती शिवाजी महाराज चौक येथे देखील हा ब्रिज ढासळला होता एका बाजूने. त्यामुळे दोनदा या ब्रिज ढासळला होता आणि त्यामुळेच राजकीय नेत्यांनी या ब्रिजचं स्ट्रक्चरल ऑडिट व्हावं अशी मागणी केली होती आणि या ब्रिजचं स्ट्रक्चरल ऑडिट झालं देखील आहे, पण त्याचा अहवाल अजून काही समोर आलेला नाही आहे. आणि त्यामुळे कुठे ना कुठेतरी आता चिपळूणचा ब्रिज कोसळल्यानंतर कणकवलीकरांच्या मनात धास्ती निर्माण झालेली आहे. आमदार नितेश राणे यांनी ज्यावेळी ब्रिजचं काम सुरू झालेलं त्यावेळी चिखलफेक आंदोलन झालेलं होतं आणि त्यानंतर हे ब्रिज तातडीने बांधण्यात आलं, लवकरात लवकर पूर्णही झालं.
पण कुठे ना कुठेतरी ह्या ब्रिजच्या कामामध्ये निकृष्टतेचे होत असतील, त्यासाठी उणीवा असतील त्या भरून काढण्याची गरज आहे. त्यामुळे सध्या सत्ताधारी असतील किंवा विरोधक असतील यांनी या ब्रिजचं काम दर्जेदार व्हावं, कुठे जर निकृष्ट असेल तर ते लवकरात लवकर पूर्ण करावं अशी येथील स्थानिकांनी मागणी केलेली आहे. त्यामुळे चिपळूणसारखी दुर्घटना कणकवलीत घडू नये हीच एक अपेक्षा आता कणकवलीकर व्यक्त करत आहे. कॅमेरामॅन साहिल बागवेसह उमेश बुचडे, कोकण सात लाईव्ह, कणकवली. आमचे दिवसभरातले सर्व अपडेट्स, ताज्या घडामोडी आणि थेट लाईव्ह पाहण्यासाठी सबस्क्राईब करा, लाईक करा कोकणचं नंबर 1 महा चॅनल कोकण 7 लाईव्हचं YouTube चॅनल.